अजून एक मोठी मला असो ही गायने लोळे माहिती येता वेगळं आता एका विसर्जन टीव्ही येणार गायची प्रकार माहिती संशयाला प्रफुल्लित आणि माहिती नाजूक उडत आणि ते प्रकार माहिती सगळा माहिती नाही असं नाही करो ये करो सगळं त्याला संघापात्राने अभिनय महत्त्वाचे यथाशीघ्र तांगर खेळाडूंचा नवीन कर्तव्य दाखल करून हेलो